नमस्कार. अनुभूती टॅरेटच्या या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. कसे आहात तुम्ही? मला आशा आहे की तुम्ही सगळे मस्त मजेत आणि आनंदी असाल. आज आपण इथे पिक अ पाईल रीडिंग करणार आहोत आणि पाहणार आहोत तुमची ऊर्जा काय आहे. पिक अ पाईल रीडिंग म्हणजे तुम्हाला दिलेले जे पर्याय आहेत त्यापैकी एक पर्याय निवडायचा आहे आणि तुम्हाला तुमचं रीडिंग ऐकायचंय. तुमच्या सोयीकरिता डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाइम स्टॅम्प सुद्धा दिलेले आहेत. त्यावर तुम्ही क्लिक करून तुमचं रीडिंग ऐकू शकता. फाईल नंबर 1. तुम्ही जर कंट्रोलच्या या कार्डची निवड केली असेल तर हे रीडिंग तुमच्याकरिता आहे. आपण इथे पाहणार आहोत की अशा तुमच्या आयुष्यातल्या कोणत्या गोष्टी आहेत ज्या तुमची ताकद ठरू शकतात. कंट्रोलचं हे कार्ड सांगतंय की तुम्ही अशा एका पदावर आहात, तुमच्याकडे अशी शक्ती आहे की जिचा उपयोग तुम्ही अनेक लोकांच्या भल्याकरिता करू शकता. तुमच्याकडे अशी शक्ती आहे, अशी तुमची क्षमता आहे तुमच्या पदाची किंवा तुम्ही जे काही करत आहात त्यात तुम्ही मोठ्या पदावर तरी असू शकता किंवा तुमच्याकडे अशी ताकद आहे जिचा उपयोग तुम्ही अनेक लोकांच्या समस्या दूर करण्याकरिता करू शकता किंवा अनेक गोष्टी हाताळू शकता. ट्रान्सफॉर्मेशन, परिवर्तन. तुमच्या आयुष्यात तुम्ही पाहिलं असेल की अनेक वेळा अनेक गोष्टींमध्ये बदल झाले. कधी नोकरी बदलावी लागली, कधी जागा बदलावी लागली. तर हे बदल तुम्हाला काहीतरी शिकवत आहेत आणि हे बदल तुम्हाला तुमच्या आयुष्यात ईश्वराने का दिलेत? कारण तुम्ही या बदलांचा स्वीकार करत अनेक गोष्टी शिकाव्यात. एकाच जागी न थांबता हे परिवर्तन तुमच्यामध्ये सतत यावं. नवीन जागी गेल्यावर नवीन लोकांशी कसं जुळवून घ्यायचं किंवा नवीन क्षेत्र जर तुम्ही निवडलंत, आतापर्यंत तुम्ही समजा सायन्समध्ये शिकत होतात किंवा सायन्सच्या फील्डमध्ये काही काम करत होतात आणि अचानक काहीतरी असं झालं आणि तुम्हाला खूपच वेगळं काम करावं लागलं, तर त्या गोष्टीचा स्वीकार करण्याची क्षमता तुमच्यामध्ये आहे. ते परिवर्तन तुमच्यामध्ये येऊ शकतं. कारण सगळीच जणं अशा गोष्टींचा स्वीकार करण्यास सक्षम नसतात. त्यांना अशा स्थितीमध्ये अवघड जातं. तर तुमची ही स्थिती आहे की तुम्ही असे बदल सहज स्वीकार करू शकता आणि तुम्हाला ते परिवर्तन जमतं. त्या गोष्टी स्वीकारून तुम्ही नव्या गोष्टींमध्ये सुद्धा तितक्याच उत्साहाने काम करायला तयार होता. नवीन जागी सुद्धा अनेक लोकांशी जुळवून घेता. अशी तुमची वृत्ती आहे आणि ही तुमची ताकद आहे. अलोननेसचं कार्ड आणि त्याच्या पुढे आलंय स्लोईंग डाऊनचं कार्ड. ही कार्ड सांगतायत की असं असू शकतं की तुमच्या आयुष्यात तुम्हाला बऱ्याच वेळा एकटेपणा पाहावा लागला असेल. जिथे तुम्ही काम करता तिथे तुम्ही एकटे किंवा तुमच्याबरोबर फार माणसं नाहीत. सगळ्या गोष्टी तुम्हाला एकट्यालाच कराव्या लागतायत किंवा फार मित्र-मैत्रिणी नाहीत. तर ही तुमच्या आयुष्यात स्थिती तुम्हाला असं वाटेल की हे माझ्या बाबतीतच का? ह्याचं दुःख तुम्हाला होऊ शकतं. पण ही तुमची ताकद आहे. ह्या गोष्टींनी तुम्ही स्वतःकडे वळाल. ह्या ज्या गोष्टी तुमच्या आयुष्यात आहेत, त्या तुम्हाला आत्मशोध घेण्याकरिता, ईश्वराचं ध्यान करण्याकरिता, ह्या सगळ्या गोष्टी आध्यात्मिक यात्रेकरिता आवश्यक आहेत.
आणि खूप साऱ्या लोकांमध्ये मजा मस्ती करणं वाईट नाही, पण अशा स्थितीमध्ये माणूस ह्या गोष्टी करणं अवघड होऊन जातं. तर तुमच्या आयुष्यात जर ही स्थिती आहे, तर याचा अर्थ असा आहे, की ईश्वराची अशी इच्छा आहे, की तुम्ही तुमच्या आध्यात्मिक गोष्टींमध्ये प्रगती करावी. तुम्ही आत्मशोध घ्यावा किंवा ध्यान करणं, ईश्वराचं नाम घेणं, नामस्मरणाला महत्त्व देणं, ह्या गोष्टी तुम्ही जास्त कराव्यात तुमचं नेहमीचं आयुष्य जगताना. याकरिता सुद्धा तुमच्या आयुष्यात हा एकटेपणा आलेला असू शकतो. म्हणजे ही तुमची ताकद ठरू शकते. स्लोइंग डाऊन. स्लोइंग डाऊनचं हे कार्ड सांगतंय, की अनेक अडचणी येतात. म्हणजे तुम्ही खूप काही करू शकता, पण अडचणी वारंवार येत राहतात आणि त्यामुळे तुमची जी गती आहे ती जी हळू होते. संघर्ष करावा लागतो तुम्हाला. तर इथे तुम्हाला सांगितलं जातंय, की गती हळू झाली ही गोष्ट खरी, पण त्यामध्ये तुम्ही किती गोष्टी शिकलात. खूप वेगाने जाणाऱ्या माणसाला ज्या गोष्टी शिकता आल्या नाहीत, त्या गोष्टी तुम्ही शिकू शकलात. ज्याने थोडासा हळूपणा स्वीकारला, त्याला आत्मशोध घेता आला, त्याला स्वतःकडे पाहता आलं, त्याला त्या गोष्टी दिसल्या, ज्या वेगात जाणाऱ्या माणसाला कदाचित दिसणार नाही. कारण तो इतक्या वेगात आहे, की तो नेमकं काय करतोय, हे त्याला सुद्धा कधी-कधी कळत नाही. तर इथे तुमची ही ताकद आहे. तुम्ही जर कुठच्याही कामात जास्त वेळ घेत असाल, तर हरकत नाही. पण तुम्ही ते काम चांगल्या प्रकारे करताय ना, तुमची प्रगती तर होतीये ना, मग ते महत्वाचं आहे. तुमची काय ताकद आहे? टेम्परन्स, 6 ऑफ कप, 4 ऑफ सॉर्ड, द लवर. सिक्स ऑफ कपचं कार्ड आणि द लवरचं कार्ड सांगतंय, की तुम्हाला प्रेम द्यायला आवडतं, सगळ्यांबरोबर प्रेमाने राहायला आवडतं आणि ईश्वराशी जोडणं हे सुद्धा हे द लवरचं कार्ड सांगतं, की ब्रह्मांडीय शक्तीचा आशीर्वाद आहे. शिवाय तुम्हाला तुमचं जे कुटुंब आहे त्याकडून किंवा तुमचं जे नातं आहे घरात सगळ्यांशी, त्यात तुम्हाला खूप प्रेम मिळत असणार. तुमचं एक चांगलं नातं सगळ्यांशी असेल. जुन्या लोकांशी सुद्धा तुमचं नातं असं आहे, की ती माणसं तुम्हाला विसरणार नाहीत. तुम्ही सगळ्यांना प्रेम देता, त्यामुळे तुम्ही तिथून गेलात तरी तुमच्या आठवणी राहतील किंवा जुने लोक तुम्हाला प्रोत्साहन करतील. जुन्या आठवणी तुम्हाला आनंद देऊ शकतात. आणि हे ट्रान्सफॉर्मेशनचं जे कार्ड आहे ते द 6 ऑफ कपच्या कार्डच्या खाली आहे. म्हणजे असं असू शकतं, की तुम्हाला तुमची नाती खूप चांगली आहेत, घट्ट आहेत, प्रेमसुद्धा आहे. पण त्या नात्यांमध्येच कुठेतरी तुम्हाला काहीतरी त्रास होऊ शकतो आणि त्यामुळे तुमच्या आयुष्यात खूप मोठं परिवर्तन येऊ शकतं. पण ह्या गोष्टी तुमच्या आयुष्यात परिवर्तन आणण्यासाठीच होणार आहेत. ही नाती कधी तुटणार नाहीत. तर ही नाती, ते प्रेम तसंच राहणार आहे. पण त्या गोष्टी परिवर्तनाच्या दृष्टीने महत्त्वाच्या आहेत. म्हणून असे काही त्रास तुमच्या आयुष्यात झाले असतील, तर त्याचं वाईट वाटून घेऊ नका. त्यामुळेच तुमच्या आयुष्यात परिवर्तनसुद्धा येणार आहे. टेम्परन्सचं हे कार्ड सांगतंय, की
तुमच्यामध्ये ती क्षमता आहे की जे काही आहे त्यातून सुंदर कसं करता येईल, जे आहे त्यातून नवीन कसं करता येईल, नाविन्यपूर्ण कसं करता येईल, ही ताकद तुमच्यामध्ये आहे. म्हणजे एखादी साधीशीच गोष्ट जरी तुमच्यापाशी असेल, तर त्या साध्या गोष्टीला आकर्षक कसं करता येईल, सगळ्यांनाच छान वाटेल, असं कसं करता येईल, ही कला तुमच्याकडे आहे. 4 ऑफ सॉर्ड्सचं हे जे कार्ड आहे आणि शिवाय इथे कंट्रोलच्या कार्डच्या खाली हे टेम्परन्सचं कार्ड आहे. म्हणजे तुमच्याकडे काहीतरी दैवी शक्ती आहे. कारण ह्या कार्डमध्ये एंजल आहे, देवदूत आहेत आणि इथे कंट्रोलचं कार्ड आहे. तर तुमच्याकडे अशा दैवी शक्ती आहेत, ज्यांचा उपयोग तुम्ही तुमच्या आयुष्यात भल्यासाठी, स्वतःच्या, इतरांच्या भल्यासाठी करू शकता. नवनिर्मितीसाठी करू शकता. अलोननेसचं कार्ड आणि त्याच्या खाली 4 ऑफ सॉर्ड्सचं कार्ड. जसं की म्हटलं की ईश्वराची अशी इच्छा आहे की तुमच्या आयुष्यात हा एकटेपणा देऊन, एकटेपणा म्हणजे तुम्ही एकटेच राहता असं नव्हे, पण तरी सुद्धा एकाकी वाटतं किंवा ज्या काही तुमच्या गोष्टी आहेत त्यामध्ये तुमच्या बाकीच्या लोकांचा तितका सहभाग नसणार. त्या गोष्टी मधल्या ज्या काही समस्या आहेत त्यांचा सामना तुम्हाला स्वतःलाच करावा लागणार. असा एकटेपणा तुमच्या आयुष्यात जरी असला तरी त्यामागे कारण असं आहे की ईश्वराची अशी इच्छा आहे की तुम्ही प्रार्थनेला महत्त्व द्यावं, तुम्ही ध्यान करावं, तुम्ही काही गोष्टी समजून घ्याव्या. ह्याकरिता ही तुमच्या आयुष्यातली स्थिती आहे. कारण तुमची प्रार्थना फार शक्तिशाली होऊ शकते. तुमच्या प्रार्थनेमध्ये ती ताकद आहे. ही तुमची ताकद आहे. हे कार्ड सांगतंय की तुमची प्रार्थना तुमची ताकद आहे. तुम्ही तुमच्या फक्त प्रार्थनेनेच अनेकांचं भलं करू शकता. ईश्वर तुमची प्रार्थना फार लवकर ऐकतो असं इथे दिसतंय. आणि ही विशेष गोष्ट तुमच्यामध्ये आहे, हे नक्कीच. स्लोईंग डाऊनच्या कार्डच्या खाली द लव्हरचं कार्ड आहे. जसं मी म्हटलं की तुम्हाला काही समस्या तुमच्या आयुष्यात निर्माण झाल्या असतील, ज्याच्यामुळे तुम्ही ज्या वेगाने पुढे जाऊ शकणार होतात त्या होऊ शकल्या नाहीत. तुमच्या नात्यात काही असे त्रास झाले असतील किंवा अशा काही गोष्टी नातेसंबंधांमध्ये नक्कीच झाल्या आहेत की ज्यामुळे तुमची प्रगती थोडीशी हळू झाली. पण ही तुमची ताकद ठरणार आहे. तुम्हाला यामुळे अनेक गोष्टींचं ज्ञान मिळालं आणि ईश्वर तुमच्या बरोबर आहे याची जाणीव तुम्हाला अशा स्थितीमध्येच तर झाली, जिथे बाकी कोणी नव्हतं. तेव्हा तुम्हाला मदत कोणी केली? तर ईश्वराने केली. ह्या गोष्टी तुमची ताकद ह्याचसाठी ठरत आहेत की अवघड स्थितीमध्ये सुद्धा तुमची प्रगती होत आहे. अवघड स्थितीमध्ये सुद्धा तुमची कमजोर बाजू तुमची ताकद ठरत आहे. ही तुमची ताकद आहे. हे होतं तुमचं रीडिंग. ह्या रीडिंगद्वारे तुम्हाला जर मार्गदर्शन मिळालं असेल तर लाईक, कॉमेंट जरूर करा. चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणाऱ्या व्हिडिओजद्वारे तुम्हाला असंच मार्गदर्शन मिळत राहील. धन्यवाद. पाईल नंबर 2. पाईल नंबर 2. तुम्ही जर स्ट्रेसच्या या कार्डची निवड केली असेल तर हे रीडिंग तुमच्याकरिता आहे. आपण इथे पाहणार आहोत की काय तुमची ताकद आहे. अशा कोणत्या गोष्टी तुमच्या आयुष्यात आहेत ज्या तुमची ताकद ठरणार आहेत.
स्ट्रेसचं कार्ड, त्यानंतर कार्ड आहे सप्रेशन, गायडन्स, गोइंग विथ द फ्लो, नाइट ऑफ वैंड, सिक्स ऑफ कप, फाइव ऑफ सॉर्ड, द हायरोफंट. बॉटम ऑफ द डेकचं कार्ड आहे द मॅजिशियन. तुमची ताकद मॅजिशियनची आहे. तुमच्याकडे सर्व काही आहे आणि अशा शक्ती आहेत, ब्रह्मांडीय शक्ती तुमच्याकडे आहेत, ज्यांचा उपयोग तुम्ही खूप काही करण्याकरिता करू शकता. इथे जी कार्ड्स आली आहेत ती सांगतायत की तुमच्या आयुष्यात खूप तणाव आहेत, दबाव आहे. ही जी ऊर्जा आहे नाइट ऑफ वँडची, ही अशा व्यक्तीची ऊर्जा आहे जी तुम्हाला अशा प्रकारचा ताण देते. ही ही एक अग्नितत्वाची अशी जोशपूर्ण ऊर्जा आहे की जिला ज्या गोष्टी करून घ्यायच्या आहेत त्याकरिता ती कोणाला कोणत्याही प्रकारे त्रास देऊ शकते म्हणा, किंवा कोणत्याही प्रकारे त्या व्यक्तीवर दबाव आणते. म्हणजे ही व्यक्ती तुमच्या आयुष्यात अशी आहे की जी जोशपूर्ण आहे, जिला कामात तिचं ध्येय पूर्ण करण्याकरिता तिचा उत्साह इतका आहे की ती तुमच्यावर प्रेशर आणते. तुम्हाला ते काम करण्याकरिता कोणत्याही प्रकारे भाग पडते. अशा प्रकारचा दबाव कोणत्या तरी व्यक्तीकडनं तुमच्या आयुष्यात निर्माण झालेला असू शकतो आणि ही तुमची ताकद ठरत आहे. ही व्यक्ती ज्या पद्धतीने तुमच्या आयुष्यात काही गोष्टी करते, त्या गोष्टींमुळे तुम्ही जास्त आध्यात्मिक व्हाल आणि असं असू शकतं की ही व्यक्ती तुमच्याबद्दल काहीही बोलतेय, कारण इथे हे अनाउन्समेंट करतेय, काहीतरी तुमचा विनोद करते म्हणा किंवा असं काहीतरी करतेय, आणि ज्यामुळे तुम्ही जे काही करत आहात त्यामध्ये काही ना काही अडचणी येत आहेत, किंवा तुम्ही जे काही सादर करत आहात त्या गोष्टींमध्ये ही व्यक्ती त्याच्याप्रमाणे तुम्हाला चालवण्याचा प्रयत्न करते. असा कुठच्याही प्रकारे तुम्हाला तुमच्या आयुष्यात जर त्रास असेल तर ही तुमची कमजोर बाजू नसून ही तुमची ताकद ठरत आहे. ह्या ताणामुळे काय होतंय की तुम्ही गोष्टी करत जात आहात, ज्या गोष्टी तुम्हाला साध्य करायच्या आहेत, जे स्वप्न तुम्हाला साध्य करायचं आहे, त्यामध्ये हा अशा प्रकारचा दबाव तुम्हाला उलट मदतच करत आहे. तुमची भीती कमी होत आहे आणि तुम्ही संघर्ष जरी करत असलात तरी त्या संघर्षामधनं तुम्ही पुढे जात आहात, तुमची प्रगती होत आहे. सिक्स ऑफ कपचं हे कार्ड सप्रेशनच्या खाली आलंय. याचा अर्थ तुमच्या कुटुंबाचं किंवा तुमच्या ज्या काही जुन्या गोष्टी होत्या लहानपणापासूनच्या, त्या आठवणी म्हणा किंवा अशा काही गोष्टी ज्या तुम्हाला त्रासदायक होऊन गेल्या,
आठवणींपेक्षा अशा गोष्टी ज्या ज्या गोष्टींनी तुम्हाला तुमच्या आयुष्यात काही कटू अनुभव दिले म्हणा किंवा काही अशा चुका झाल्या, की ज्यांचा विचार आज जर तुम्ही केलात, तर तुम्हाला त्याबद्दल शरम वाटते किंवा तुम्हाला त्या गोष्टींचा त्रास होतो. अशा गोष्टी काही कारणामुळे, ह्या स्थितीमुळे किंवा काही कारणामुळे आल्या आणि त्यामुळे तुमचा उपचार जो आहे, तो मुळापासून झाला. ज्या गोष्टी दाबून टाकल्या गेल्या होत्या, त्या गोष्टींचा पुन्हा-पुन्हा त्या गोष्टींबद्दल बोललं गेलं म्हणा किंवा कोणत्याही व्यक्तीद्वारे तुमचा त्या गोष्टींबद्दलच्या आठवणी पुन्हा जाग्या करून तुमचा अपमान केला म्हणा किंवा तुम्हाला त्या गोष्टींची पुन्हा उजळणी करून दिली. ह्या सगळ्या गोष्टीतून झालं काय, की जे दुःख तुम्हाला त्रासदायक वाटत होतं किंवा ज्या कटू अनुभवानी तुम्हाला आज शरम वाटत होती, त्या गोष्टींचा तुम्ही सामना केलात आणि यामुळे तुमच्या मनातल्या ह्या ज्या दाबून टाकलेल्या गोष्टी होत्या, त्यांचा उपचार व्यवस्थित झाला. आणि ही आता तुमची ताकद ठरत आहे. असं होऊ शकतं, की काही काळ जोपर्यंत या गोष्टी सगळ्या चालल्या होत्या, तोपर्यंत तुम्हाला काही त्रास झाले असतील. खूप जुन्या-जुन्या गोष्टी काढून कोणी जर तुमचा अपमान केला असेल किंवा जुन्या लोकांना पाहून किंवा जुन्या आठवणींनी काही त्रास तुम्हाला झाला असेल, तर तो त्रास झाला ही गोष्ट जरी खरी असली, तरी त्या त्रासातून आता तुम्हाला खूप बरं वाटत असेल. कारण आता त्या गोष्टी तुमच्या मनात आत खोलवर राहिलेल्या नाहीत. तर ते पाणी स्वच्छ झालेलं आहे. तुमचं मन आता स्वच्छ झालंय. त्यामुळे पुढचा प्रवास तुमचा सोपा होणार आहे. आणि ही तुमची ताकद ठरत आहे. आणि असं सुद्धा असू शकतं, की पिढ्यानपिढ्या ज्या गोष्टी चुकीच्या होत आल्या किंवा आपोआप काही गोष्टी पुढे जात राहतात, त्याप्रमाणे ज्या गोष्टी चुकीच्या होत आल्या, त्या मुळापासून बऱ्या व्हाव्या, ही तुमची पूर्वजांची इच्छा जी होती, ती तुमच्याद्वारे पूर्ण होऊ शकली. आणि ही तुमची ताकद आहे, की तुमच्या पूर्वजांनी तुमची निवड केली. कारण ती निवड होण्याकरिता ते गुण तुमच्यामध्ये असावे लागतात आणि ते तुमच्यामध्ये आहेत, ही तुमची ताकद आहे. गाईडन्सचं कार्ड आणि त्याच्यापुढे 5 ऑफ सॉर्ड्सचं कार्ड आहे. हे कार्ड सांगतंय, की नातेसंबंधांबद्दल किंवा जिथे कुठे तुम्हाला दगा मिळाला, काही त्रास झाला नात्यांमध्ये, भावनांमध्ये, तर अशा ठिकाणी तुम्हाला जो कटू अनुभव आला, त्याच कटू अनुभवाने तुम्हाला ज्ञानी बनवलं आहे. तुम्हाला एक उत्तम मार्गदर्शक बनवलं आहे. हा जो कटू अनुभव तुम्हाला दिला गेला, याच्यामागे कारण हे आहे, की ह्या अनुभवातून तुम्ही शिकावं आणि तुम्ही फक्त शिकू नये, तर तुम्ही उत्तम मार्गदर्शक व्हावं. तुम्ही इतरांना मदत करावी. कारण इथे जे कार्ड आहे, त्या कार्डमध्ये एंजल आहे. म्हणजे तुमच्याकडे असे काहीतरी दैवी गुण आहेत, की तुमचं कार्य हे फक्त स्वतःपुरतं जगणं आणि इतपत नाहीये, तर तुम्हाला काही ना काही असं कार्य करायचंय जिथे इतरांचं भलं होऊ शकतं, इतरांना तुम्ही योग्य दिशा दाखवू शकता, इतरांना मार्गदर्शन करू शकता. आणि याकरिता तुमच्या आयुष्यात ह्या काही गोष्टी घडल्या, ज्या गोष्टी घडणं आवश्यक होतं. यामुळेच तुम्ही आज
चांगलं मार्गदर्शन करण्याच्या स्थितीमध्ये येऊ शकला आहात, हे त्याचं कारण आहे. कारण ती ईश्वराची इच्छा होती की तुम्हाला असे स्वतःला अनुभव द्यावेत की जेणेकरून तुम्ही तुमच्या अनुभवातून इतरांना योग्य प्रकारे मार्गदर्शन करू शकाल. गोइंग विथ द फ्लो आणि द हायरोफंट. तुम्हाला सातत्याने शिकत राहायला आवडतं आणि ही तुमची ताकद आहे. तुमच्या आयुष्यात ज्या गोष्टी होत आहेत, त्या गोष्टी तुम्हाला शिकवता येतच. पण तुम्हाला सतत काही ना काही शिकायला आवडतं आणि त्याद्वारे तुमची ताकद वाढत जाते. तुम्ही आत्तापर्यंत वेगवेगळ्या क्षेत्रांमध्ये काम केलं असेल म्हणा किंवा वेगवेगळ्या क्षेत्रांचा अनुभव, वेगवेगळ्या क्षेत्रांचं ज्ञान तुमच्याकडे असेल. यामुळे कोणत्याही स्थितीमध्ये पुढे जात राहणं ही क्षमता तुमची वाढलेली आहे. म्हणजे जर एकाच क्षेत्रात एखाद्या व्यक्तीने काम केलं, तर ती त्या क्षेत्राबद्दल फक्त सांगू शकते. त्या क्षेत्राचं तिला माहिती असतं. पण ज्या व्यक्तीने अनेक क्षेत्रांमध्ये काम केलेलं आहे, त्या व्यक्तीला कोणत्याही स्थितीमध्ये न डगमगता पुढे जाता येतं. तसं तुमच्यामध्ये आहे. ती क्षमता तुमच्यामध्ये आहे की आत्ता ह्या स्थितीमध्ये तुमचं जे काही कार्य आहे त्याकरिता कोणत्या गोष्टी शिकणं आवश्यक आहे, त्याकरिता कोणाचं मार्गदर्शन घेणं आवश्यक आहे आणि त्याप्रमाणे तुम्ही गोष्टी शिकता, त्याप्रमाणे ज्ञानी व्यक्तीचं मार्गदर्शन घेता आणि तुम्ही पुढे जात राहता. ही तुमची ताकद आहे. ही ताकद तुम्हाला असं वाटेल की ही ताकद कशी? तर हे शिकत राहणं, सतत शिकत राहणं सगळ्यांना जमत नाही. कारण एका वयानंतर आपल्याला ते बदल नको वाटतात. म्हणजे एक ठराविक वयापर्यंत आपण शिक्षण घेतो. त्यानंतर आपल्याला असं स्थिर काहीतरी आपल्याला आर्थिकदृष्ट्या देणारं काहीतरी क्षेत्र हवं असतं. मग त्यात आपण काम करतो आणि रिटायर होतो. असं एक सुखी जीवन आपल्याला अपेक्षित असतं. पण ते सगळ्यांच्याच आयुष्यात असतं असं नाही. पण ज्यांच्या आयुष्यात नसतं, त्यांचं आयुष्य जरी संघर्षमय आणि खडतर असलं, तरी ते त्यांच्या आयुष्यात खूप काही शिकतात. आणि त्यामुळे त्यांची क्षमता इतकी वाढते की कोणत्याही स्थितीमध्ये ते पुढे जाऊ शकतात. कोणत्याही स्थितीमध्ये ते थांबत नाहीत. ही त्यांची ताकद होते. हे होतं तुमचं आजचं रीडिंग. ह्या रीडिंगद्वारे तुम्हाला जर मार्गदर्शन मिळालं असेल तर लाईक, कमेंट जरूर करा. चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणाऱ्या व्हिडिओजद्वारे तुम्हाला मार्गदर्शन मिळत राहील. धन्यवाद. फाईल नंबर 3. तुम्ही जर इंटेन्सिटीच्या या कार्डची निवड केली असेल तर हे रीडिंग तुमच्याकरिता आहे. तुम्ही एखाद्या गोष्टीवर पूर्ण लक्ष देऊन, ध्यान केंद्रित करून काम करता. ही तुमची ताकद आहे. मग ती गोष्ट करताना तुम्ही बाकीच्या गोष्टी विसरून जाता. ही ताकद तुमचं ध्येय पूर्ण करण्याकरिता खूप महत्त्वाची आहे. पाहूया कोणत्या गोष्टी तुमच्या आयुष्यात आहेत अशा की ज्या तुमची ताकद ठरत आहेत. फाईल नंबर 3. कोणत्या गोष्टी तुमच्या आयुष्यात अशा आहेत की ज्या तुमची ताकद ठरत आहेत. द रेबेल, पॉलिटिक्स, कॉन्शियसनेस. बॉटम ऑफ द डेकचं कार्ड आहे स्ट्रेस.
आता टॅरोद्वारे आपण पाहूया कोणत्या अशा गोष्टी आहेत जी तुमची ताकद ठरत आहे. किंग ऑफ कप, एट ऑफ कप, पॉलिटिक्सचं कार्ड काय सांगतंय. किंग ऑफ पेंटॅकल, थ्री ऑफ सॉर्ड, बॉटम ऑफ द डेकचं कार्ड आहे एस ऑफ पेंटॅकल. ही कार्ड सांगतायत की ज्या गोष्टी तुमच्या आयुष्यात आहेत त्या गोष्टी तुम्हाला ताण तणाव निर्माण जरी केला असला तरी त्याच गोष्टींमुळे तुमच्या आयुष्यात एक नवीन सुरुवात झाली आहे. मग तुमचा नवीन व्यवसाय असेल किंवा काहीतरी नवीन तुम्ही करू लागला आहात त्या तणावपूर्ण स्थितीमुळे. ही तुमची ताकद आहे. आता पाहूया ही कार्ड्स काय सांगतायत. इंटेन्सिटी आणि त्याच्या खाली जे कार्ड आहे ते किंग ऑफ कपचं कार्ड आहे. तुम्ही एखाद्या गोष्टीत जर ध्यान केंद्रित केलं किंवा जी गोष्ट तुम्हाला आवडते, जी गोष्ट तुम्हाला जे काम करायला आवडतं ते कलात्मक काम असू शकतं खास करून, कारण इथे कपचं कार्ड आहे आणि हे किंग ऑफ कपचं कार्ड आहे. तुमची अंतर्ज्ञान शक्ती तरी खूप चांगली असेल किंवा तुम्ही कलेमध्ये निपुण असाल, कला तुम्हाला आवडत असतील किंवा नाती टिकवणं, लोकांचं मन समजणं, ह्या गोष्टी तुम्हाला उत्तम प्रकारे जमत असतील. ह्यातली कोणतीही गोष्ट तुमची असेल तर त्या बाबतीत तुम्ही इतके स्वतःला समर्पित भावाने त्या गोष्टी करता की म्हणजे समजा नातं टिकवण्याबद्दल असेल तर तुम्ही त्या नात्यासाठी सर्व काही करता. अशा प्रकारची तुमची वृत्ती आहे. जर ती कला असेल तर तुम्ही बाकीच्या गोष्टी विसरून जाता आणि फक्त त्या कलेसाठी ज्या ज्या गोष्टी करायला हव्यात त्या तुम्ही जीव तोडून करता. अंतर्ज्ञान शक्तीचं म्हणाल तर त्यासाठी सुद्धा ध्यान केंद्रित करणं हे खूप महत्त्वाचं असतं. तर अशा काही गोष्टी, ह्या तिन्ही गोष्टी तुमच्याकडे असू शकतात किंवा ह्यातली एखादी असू शकते किंवा दोन गोष्टी असू शकतात, पण ह्यातल्या काही ना काही गोष्टी तुमच्याकडे आहेत जी तुमची ताकद ठरत आहे, ज्या गोष्टी तुम्हाला खूप पुढे नेणार आहेत. एट ऑफ कप आणि द रेबेल, ज्या नात्यांमध्ये किंवा ज्या ठिकाणी तुम्हाला खूप तुमचं नातं घट्ट होतं, तुम्हाला त्यांच्याबद्दल लढा होता म्हणा किंवा त्यांच्याशी खूप घट्ट मैत्रीचं नातं होतं, अशा जागेहून किंवा अशा क्षेत्राहून किंवा अशा नात्यातून तुम्हाला दूर जावं लागलं. हे तुम्हाला जावं लागलं, हे तुमच्या आयुष्यात तुम्हाला स्वतःहून तुम्ही ते नातं तोडलं नाहीत किंवा तिथून जाणं तुम्हाला भाग पडलं. आणि ही जी गोष्ट आहे ती तुमच्यासाठी ताकद ठरत आहे. हा जो संघर्ष तुमच्या आयुष्यात निर्माण झाला, ही व्यक्ती ह्या जिथे त्याची नाती होती, जिथे मित्रमैत्रिणी होते किंवा असं क्षेत्र ज्या क्षेत्राशी त्याची नाळ जोडली गेली होती म्हणा किंवा खूप घट्ट नातं होतं, अनेक वर्षांचं नातं होतं, अशा ठिकाणाहून तुम्हाला अचानक जावं लागलं. अशा ठिकाणी जावं लागलं जिथे तुम्हाला काहीच माहीत नाही. खूप अवघड रस्ता पुढे असताना, काय कुठे आहे, कसं जायचं काहीच माहीत नसताना, कोण सोबत देणार किंवा कोण साथ देणार, अशा एका अवघड स्थितीमध्ये तुम्ही आलात, जिथे तुम्हाला खूप संघर्ष करावा लागला. ही तुमची ताकद आहे.
कारण हा संघर्ष तुम्हाला खूप काही शिकवून गेला. हा संघर्ष तुम्हाला ती नाती समजावून गेला, ज्या नात्यांनी तुम्हाला घट्ट मैत्री पण शिकवली आणि अचानक दगासुद्धा दिला. ही असे अनुभव सगळ्यांच्याच आयुष्यात कधी ना कधी येत असतात. तर हा तुमचा अनुभव असा आहे, की या अनुभवाने तुम्हाला खूप मोठी ताकद दिली. म्हणजे खूप मोठं परिवर्तन आणण्यासाठी हा कटू अनुभव तुमच्या आयुष्यात आला. अनुभव असे अनेकांच्या आयुष्यात येतात, पण तितकं मोठं परिवर्तन किंवा अशा मोठ्या गोष्टी सगळ्यांच्या आयुष्यात होतात असं नाही. पण ह्या तुमच्या आयुष्यात हा जो अनुभव आहे, तो अनुभव तुम्हाला बरंच काही देऊन गेला. तुम्हाला त्याने लढायला शिकवलं, योद्धा बनवलं आणि तुम्ही आता अशा एका ऊर्जेमध्ये आलेले आहात, की जिथे तुम्ही स्वतःच्या हक्कासाठी लढू शकता. लोक काय म्हणतील ह्याकरिता तुम्ही तितकं महत्त्व देत नाही. ही ताकद तुम्हाला या कटू अनुभवानंतरच आलेली आहे. पॉलिटिक्स आणि किंग ऑफ पेंटॅकलचं हे कार्ड आहे. तुम्ही तुम्ही जे किंग ऑफ पेंटॅकलचं कार्ड म्हणजे तुमच्याकडे जी समृद्धी आहे, तुमच्याकडे जे ज्ञान आहे, तुमच्याकडे उपचार करण्याची जी कला आहे, त्याद्वारे तुम्हाला हे कळलं, की असं जे राजकारण केलं जातं, जिथे जिथे लोकं मुखवटे घालतात आणि त्यांचं त्यांचे विचार काहीतरी वेगळे असतात, त्यांचे हेतू काहीतरी वेगळे असतात आणि ते दाखवतात काहीतरी वेगळं. असं जे वागणं असतं, असं जे राजकारण सगळीकडे खेळलं जातं, त्या राजकारणात कशी भूमिका आपण करावी, कसं कसं त्या स्थितीमध्ये आपण पुढे जावं, कसं आपण अशा राजकारणी स्थितीमध्ये सुद्धा स्वतः समृद्ध व्हावं, हे तुम्हाला कळलं. राजकारण सुद्धा खेळता आलं पाहिजे. कारण राजकारण हा ह्या समाजाचा एक महत्त्वाचा भाग आहे. पण इथे तुमची ऊर्जा जी आहे, ती अशी आहे की तुम्ही राजकारण पण पाहिलत आणि तुम्ही एका चांगल्या ऊर्जेमध्ये सुद्धा आलात. तुम्हाला हे कळलं, की अशा वाईट ऊर्जेला आपण कसं हाताळू शकतो, कशी ही ऊर्जा आपल्या चांगल्यासाठी वापरू शकतो, हे तुम्हाला कळलं आणि ही तुमची ताकद ठरत आहे. कॉन्शियसनेस आणि 3 ऑफ सॉर्ड जिथे तुम्हाला खूप तुमचं मन दुखावलं गेलं, जिथे नात्यामध्ये दगा झाला किंवा काही असे शब्द तुमच्या विरुद्ध बोलले गेले, की ज्याने तुम्हाला खूप खचून जायला झालं. तुमचं मन उदास झालं, दुःखी झालं. पण ही तुमची स्थिती तुम्हाला बरंच काही शिकवून गेली. ह्या स्थितीमुळे तुम्हाला तुमची स्वतःबद्दल एक नवीन ओळख झाली स्वतःशी. तुम्ही जागृत झालात. तुम्हाला हे कळलं, की हे आयुष्य कसं आहे. आयुष्यात येणारी माणसं काय असतात, कशी असतात, नाती म्हणजे काय, आपलं आयुष्य नक्की काय आहे, काय हेतू आहे त्यामागचा. अनेक गोष्टी जीवनाबद्दलच्या तुम्हाला कळल्या आणि जे दुःख तुम्हाला होत होतं ते आता होत नाही. ही तुमची ताकद ठरत आहे. ह्या रीडिंगद्वारे तुम्हाला जर मार्गदर्शन मिळत असेल तर लाईक, कॉमेंट जरूर करा. चॅनलला सबस्क्राईब करा जेणेकरून येणाऱ्या व्हिडिओजद्वारे तुम्हाला असंच मार्गदर्शन मिळत राहील. धन्यवाद.